गणपतीत विशेष महत्त्व असतात या खाऊच्या पानांका आणि त्याचप्रमाणे हे जे आपण सुपारी बघतो तर तेंका सुद्धा असता शिपटा सुद्धा आपल्याक बघूक मिळत असत आणि हे काका बरीच वर्ष इकडे ह्या जागा दुकान सांभाळतात. तर त्यांच्याकडे विचारूया आता हे पानांचे सुपारींचे प्राईस काय आहेत आणि महत्त्वाचं सांगूचा म्हणजे आता एकदम पाकिटमध्ये ते विक्री करतात हे आपल्याला बघूक मिळतं. असं म्हणजे तुमका जर काय हव्या तर डायरेक्ट रेडीमेड यायचा घ्यायचा आणि जायचा. काका तुमचं नाव कसं? सुरेश गोविंद ठाकूर. किती वर्ष झाली तुम्ही इकडे? 30 वर्ष आली. सध्या काय रेट असत पाना? काय पानाचे 30 रुपये 100, 30 रुपये 100, सुपारी 100 ग्रॅम 50 रुपये, 50 ग्रॅम 30 रुपये, तंबाखू 20 रुपये, आणि शिफ्टा पण शिफ्टा 5 बेड्याला 30 रुपये. आणि हे हे कौंडाळ त्याचे 10 रुपयाला 2. नारळ उतरलं नारळ 50 रुपये. आणि हे नुसते ओले बेडे दिसतात सुपारी त्याचे रुपयाला 2. रुपयाक 2. बरं. आणि हा एक वेगळं फळ इकडे हे फळ मावळिंग ते जे सत्यनारायणचे पूजा घेतात. काय लक्ष्मीच्या आहे का त्यात हे फळाची किंमत आहे 100 रुपये. बरं. तर सध्या कसो प्रतिसाद हा गिरायकांचा? काय नाही तसं जोर नाही, एकदम मंद आहे. 30 वर्ष आता तुम्ही इकडे सगळं काम बघता असाल तर तेव्हा जेव्हा गणपती असायचे तेव्हा वातावरण कसा होता आणि आता वातावरण कसं? आताचं वातावरण एकदम थंड आहे. पहिलं ते तेव्हा एकदम 2 दिवसांपासून जोरदार. हे 2 दिवस जास्त होणार. पण गेल्या वर्षी सारखेच प्राइस असत की आता कमी झाले? कमी झाले. प्राइस कमी झाले? कमी प्राइस की वाढले? कमी झाले. म्हणजे थोडक्यात तुमचं थोडासा नुकसान जा काही प्रमाणात. हे नुकसानच आहे. पानाचा व्यापार म्हणजे नुकसान आहे. दुसरी काय टाकून जायचे काय 1-2 रुपयाची गिरायका. थँक्यू. तर आपल्यासोबत आमच्या कोकणसाद लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर सुद्धा आहेत. आपण मगासपासून मार्केट फिरलो, बऱ्याच ठिकाणी आपण गेलो म्हणजे माटवीचं सामान असेल किंवा मग गावठी भाजी असेल, जे पोहे आपण वापरतो त्या सगळ्याच गोष्टी आपण बघितल्या आणि आत्ता पण पानांचे वगैरे दर पण विचारलेत. काहीसा असा प्रतिसाद आहे की थंड मार्केट आहे पूर्णपणे, म्हणजे लोक कमी आहेत. अजून एक दिवस बाकी असला तरीसुद्धा तेवढं असं गिरायकांचं प्रमाण दिसत नाही आहे. तुम्हाला काय जाणवतं? काय माहिती जुली, गणेशोत्सव म्हटला की आपल्या कोकणामध्ये खूप धूम असते, खूप उत्साह असतो. तू म्हणालीस लोक कमी आहेत किंवा ते काकासुद्धा म्हणाले की लोक कमी आहेत. त्याचं कारण असं असू शकेल की अजून चाकरमानी येत आहेत. रस्त्याची परिस्थिती, ट्रेनला झालेला लेट याच्यामुळे आज रात्रीपासून भरपूर लोक यायला सुरुवात होणार आहेत. कारण माझ्या माहितीप्रमाणे आत्ता मुंबई गोवा महामार्गावरती प्रचंड ट्रॅफिक जॅम आहे. म्हणजे काल संध्याकाळी 7 वाजता सुटलेली ST अजूनही रस्त्यात आहे. म्हणजे आज दुसऱ्या दिवसाची 7 वाजायला आलेली आहे. त्यामुळे निश्चितच काकांचा जो रोष आहे तो नक्कीच हे होईल की 100% इथे गर्दी असणार आहे उद्या, हे मी तुला 100% सांगते. परंतु आत्ताच्या या सेटअपमध्ये ज्या आपण आहोत ना ते बघितल्यानंतर मला माझ्या वेळेस म्हणजे मी एक 20, 25, 30 वर्षापूर्वीचा काळ मला आठवायला लागला. प्रत्येक घराघरामध्ये कोकणातल्या पानाचं एक तबक बाहेर ठेवलेलं असायचं. त्याच्यामध्ये पान, चुना, तंबाखू, कात हा असायचा. आणि घरामध्ये जी ज्येष्ठ मंडळी म्हणजे आजोबा असत किंवा काका असत हे पान खाणारे असायचे. जे कोणी पाहुणे यायचे त्यांना चहानंतर पहिल्यांदा पानाचं तबक पुढे केलं जायचं किंवा ते तिथे असायचंच. आणि पान मस्त मग पैकी मारल्यानंतर गप्पा रंगायच्या. हे एक वेगळा असा तो माहोल असायचा. त्या तेव्हाच्या ह्याच्यामध्ये मी गेले आणि खरंच आहे म्हणजे पानाचा विडा खाण्यापाठीमागे शास्त्र तर आहेच, त्याचे पचनासाठी जे काही फायदे आहेत ते आहेत. परंतु हे जे बघतेच नाही, ही पानाची पानं आहेत किंवा चुना तिथे मी बघते तिथे पाठीमागे बादलीमध्ये चुना केलेला आहे. पूर्वी घरामध्ये म्हणजे कोकणातल्या काही घरांमध्ये शिंपल्यांपासून चुना देखील करत असत. म्हणजे ते घरातली जी खाणारी माणसं असायची ते स्वतः चुना करायची. त्यामुळे हे असं असायचं. भजन आपल्याकडे तर अविभाज्य अंग आहे. भजनी मंडळी आली की त्यांचं जे काही उसळपाव खाऊन झाला की पहिल्यांदा पानाचं तबक पुढे केलं जायचं आणि त्याच्यामध्ये हे पान सुपारी असायची.
इथे मी मगाशी तू जे दाखवलेस ते हे जे आहे ना अख्खी बेड्याची सुपारी, हा ओली सुपारी म्हणजे जी ज्याला बेडे म्हणतात, हा बेडा सुद्धा जो आहे ना तो पट्टीचा जो पान खाणारा असतो तोच तो बेड्याची सुपारी खाऊ शकतो. कारण बेड्याची ही ओली सुपारी असते, ती जर खाल्ली जर सर्वसामान्य माणसाने खाल्ली तर ती त्याला लागते. म्हणजे त्याला एक प्रकारचे एक थोडीशी किक असते, गुंगी असते. त्यामुळे सर्वसामान्य कोणी जो पट्टीचा पान खाणार असतो तो मात्र बेड्याच्या सुपारीशिवाय निश्चितच पान खात नाही. हे सुद्धा आपल्या कोकणी माणसांचं वैशिष्ट्य आहे. आणि असं हा जो काही आहे म्हणजे पान म्हणा, सुपारी म्हणा, तंबाखू किंवा तंबाखू हा जरी आज कार्सिनोजेनिक पदार्थ म्हणून त्याचे हे असलं तरी लोक कोकणात तो खातात आणि चिमूटभर खातात. नक्कीच. आणि काथ हा जो काही आहे म्हणूनच आपल्याकडच्या इथल्या माणसांना कॅल्शियमची कमतरता नसते. कारण ते दररोज थोडा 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 चुना खात असतात. हे सुद्धा त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि पचनशक्ती इथल्या माणसांची बऱ्यापैकी असते, कारण ते पानाचा विडा सकाळपासून संध्याकाळपर्यंत खात असतात. म्हणजे पट्टीची पानं खाणारी जी माणसं असतात ती चहानंतर, जेवणानंतर, काही खाल्ल्यानंतर त्यांचा पान लावण्याचा कार्यक्रम हा सुरू असतो. एक वेगळं मस्त वातावरण असते. आत्तासुद्धा घरामध्ये म्हणजे जेव्हा सगळे चाकरमानी येतात किंवा आपलं जेवण झालं की पान खाणं किंवा मसाला पान करणं हा एक सुंदर कार्यक्रम असतो. सगळेजणं बसतात. घरातला कोणीतरी एक मोठा जो काका किंवा आजोबा किंवा मामा नसतो, काका आजोबा जे असतात ते पानाचा मस्तपैकी विडे लावतात सगळ्यांसाठी. आणि सगळ्यांना ते लवंग, वेलदोडा, सुपारी, थोडासा काथ आणि पान आणि बडीशेप हे घातलेलं पान देऊन मस्त गप्पा रंगतात. हे मात्र अजूनही आपल्याकडे तो परंपरा सुरू आहे. मगाशी जे ते मावळुंग्याचं जे फळ दाखवलं काकांनी एक हे जे आहे ह्याचं मात्र एक वेगळं वैशिष्ट्य आहे. हे मावळुंग्याचं जे फळ आहे ना हे लक्ष्मी म्हणजे महालक्ष्मीला हे फळ दिलं जाते आणि हे लक्ष्मीकारक आहे. त्यामुळे आणि खूप रेअरली मिळते हे, त्यामुळे याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे आजच्या दिवशी हे फळ घेण्यासाठी निश्चितच लोकांची गडबड असते. असं आहे. एकूणच सजविली आज काकांच्या ह्याच्याप्रमाणे जरी आज माणसं नसली तरी आज इथे आपण ज्या पद्धतीने बोलत आहोत ना इथे कदाचित आपल्याला उद्या उभं राहण्यासाठी सुद्धा मिळणार नाही. कारण इथे एवढी गर्दी असेल की आपल्याला सुद्धा धक्काबुक्की सहन करावी लागेल अशी उद्या सकाळपासून इथे गर्दी असणार आहे. खरं तर आता मार्केट जर आपल्याला टिकवायचं असेल तर ही गर्दीच येणं अपेक्षित आहे. आणि हीच या निमित्तानं प्रार्थना करूया की जे आपले स्थानिक विक्रेते आहेत त्यांचीसुद्धा भरभराट होऊ देत, त्यांचंसुद्धा जे नुकसान होईल ते टळू देत आणि त्यांचीसुद्धा गणेश चतुर्थी जोरात होऊ देत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह जुईली पांगम, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.